श्यामलकान्तिचौरम् पदाश्रितानां च समस्तचौरम् चौराग्र्यगण्यं पुरुषं नमामि चौराग्र्यगण्यं पुरुषं नमामि अकिञ्चनीकृत्य पादाश्रितं यः करोति भिक्षुं पतिगेहहीनां केनाप्यहो भीषणचौर इद्राक् दृष्टश्रुतो वा न जगत्त्रयेऽपि दृष्टश्रुत्रयेऽपि यदीयनामापि हरत्य न चौर इद्र दृष्टश्रुतो द्रुतोद्धव सॉरी इंटरनेट या जला हरे कृष्ण ऐकत्वा ऐकत्वा ओके अस्तु चिन्तासि घोरं यमपाशबन्धं भिनत्सि भीमां भवपाशबन्धं भिनत्सि सर्व राशि घोरे दुःखमये बद्ध लाभस्व हे चौर हरे चिराय स्वचौर्य दोषीति मे वदण्डम् व्रजे प्रसिद्धं नवनीत चौरम् गोपांगनानां चौरम् अनेक जन्मार्जित पाप चौरम् पुराण्यां पुरुषं नमामि कराग्रहे मद्भक्ति पाशुर्दन निश्चल सन् त्वं कृष्ण हे प्रलय कोटि शतान्तरेऽपि सर्वस्व चौर्य हृदयान हि मोचयामि हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 रामा राम राम हरे हरे चौराग्र्यगण्यं पुरुषं नमामि चौराग्र्यगण्यं पुरुषं नमामि
चौराग्र्यगण्यं पुरुषं नमामि. हरे कृष्णा. मिगल निमित्त कसले चूकी जलर चमसू का फर्स्ट टाइम सांगतास. हरे कृष्णा. सो तम्ही आमगेल कार्यक्रम मुखार करया. आता आज आम्ही दामोदर अष्टकमाचे तिन्ही श्लोक शिक्षिकतीरांग पुरा ओट्टू जेल्यांची. सो त्या सूर करच पश पुढे सुरेख आम्ही एक दामोदर आरती कार्तिक महिन्याचे करनू आम्ही मुखारसूया. आज सखी चरण माताजी आमक दामोदर अष्टकम सांगून दित असची. तुम्ही कोण पुरा आरती करताची तुम्ही तुमगेले अल्तर दाखव येता स्पॉटलाइट करताची. हरे कृष्णा. सगळ्यांके स्वागत. सखीचरण माताजी आरती करता असा आवा दामोदर अष्टकम सांगता. जय प्रभुपादा जय प्रभुपादा जय प्रभुपादा जय प्रभुपादा जय दामोदरा जय दामोदरा जय दामोदरा जय दामोदरा. नमामीश्वरं सच्चिदानन्दरूपं लसत्कुण्डलं गोकुले व्रजमानं यशोदाभियोलुकलाधवमानं परमृष्टमत्यन्ततो द्रुतगो रुडन्तमुहुर्नेत्रयुग्मं व्रजन्तं करम्बोजयुग्मेन सातं कनीतं मुहुश्वासकम्पातिरेकाङ्कखण्डा स्थितग्रैवदामोदरं भक्तिपात्रम् इति दृक्ष्वलीलाभे आनन्दकुण्डे स्वघोषं निमाचन्तमाख्यापयन्तम् तदीयशितज्ञेषु भक्तैर्जितत्वं पुनः प्रेमतस्तं सतावृत्तिवन् वरं देवमोक्षं न मोक्षावधिं वा न चान्यं वृणेऽहं वरेशादपि इदं ते वपूर्णात् गोपालबालं सदा मे मनस्याविरस्तं किमन्यत् इदं ते मुकाम्भोजमात्यन्तनीलै ऋतं कुण्डलैस्तिग्नरक्तैश्च गो मुहुश्चुम्बितं बिम्ब रक्तादरं मे मनस्याविरस्तम् अलं लक्ष्यलाभे नमो देवदामोदरानन्त विष्णु प्रसीद प्रभो दुःखजलाब्धिमन् कृपादृष्टिवृष्ट्यातिदीनं बतानु ग्रहणे क्षमामज्ञमेदाक्षिदृश्य कुबेरात्मजौ बद्धमूर्तैव यद्वा स्वयमुचितौ भक्तिभाजौ कृतौ च तथा प्रेम भक्तिं स्वकामे प्रयश्च न मोक्षे ग्रहोऽस्ति दामोदरे नमस्ते स्तुदाम्ने स्फुरदीप्तिदाम्ने त्वदीयोदरायत विश्वास्य धाम नमो राधिकायै त्वदीय प्रियायै नमो नन्तलीलाय देवायस्तु नमो राधिकायै त्वदीय प्रियायै नमो नन्तलीलाय देवायस्तु हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे
Hare Rama, Rama Rama, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Ram Ram. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Ram Ram. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Ram Ram. Hare Jaya Damodara, Jaya Damodara, Jaya Damodara, Jaya Damodara, Jaya Prabhupada, Jaya Prabhupada, Prabhupada, Jaya Prabhupada. Shri Shri Damodarashtakam ki jai, Kartik Mahotsav ki jai, His Divine Grace Jai. Srila Prabhupada ki jai. Jai. हरी बोल, हरी बोल, हरी बोल हेमा माताजी आणि हरी बोल सखी चरण माताजी. तुमगेल देव पळोवन खुशी जाल्या. आता मेनी मुखारसुया आमगेले दामोदर अष्टकमाचे 3rd वर्षिक लास्ट वीक आम्ही पळयले. 2nd वीक आमकां पुरजन आम्हाला सीता माताजीनं कितले चंद कन सांगून दिल म्हळ्यार आम्ही वृंदावन आसलावरीची फील जाल्या. एक्चुअली तीन सांगता आमगेले दोळे आदरायत आशिल्ले. कृष्णान धांवचे, तेगेल मागशीची यशोदा मैयान शेषिकन मागशी वचचे, कृष्णा बांधून घालचे, ते दोरी उणी जावचे, बलरामान येवचे, पुरे आमकां ते सीन बाय सीन तितले चंद करून आम्हाला सीता माताजीन आमकां एक्सप्लेन केले. आजी आता आमकां 3rd वर्स सांगून दिवचे येतसची हर ग्रेस मथुरा माता देवकी दासीजी. पुरा जನ ಗೊತ್ತಸ माताजी कोंकणी बालू अंतू भगवत पुराण अंतू मस्त लेक्चर्स दिलेलस, सुमार स्टोरी सांगिलस. माताजीन सांगतानाच आमकां ऐकूया म्हण दिसता. ते हास ते तोंड तुमगेले ते तोंडार लक्षण भारी खुशी जात माताजी. हांव डे 1 तुल्यान तुमगेले लेक्चर ऐकूचे, स्टोरीज ऐकूचे भारी खुशी जाता. माताजी हांनी गुरगांवा तुल्यान आणि आमकां सुमार सेव केला कोंकण अंतू भगवत पुराण अंतू, आणि भजन्स कीर्तन्स आमगेलो ड्रामा केलेलस माताजीन. Very vibrant and active preacher Mataji, and a disciple of His Holiness Jai Pataka Swami Maharaj. Over to you, Mataji. Purajan Rakta sachi story ka. हरे कृष्ण. आज दीपावली महापर्व दिवस सगळ्यांक सुख शांती आरोग्य आणि हे कृष्ण प्रज्ञेतू सगळं उन्नती जाव का म्हणून देवाला माग्या एक सान कीर्तन करता. जय राधा माधव कुंज बिहारी, गोपी जन वल्लभ गिरिवरधारी. जय राधा माधव कुंज बिहारी, गोपी जन वल्लभ गिरिवरधारी. यशोदानंदन ब्रज जनरंजन, यशोदानंदन ब्रज जनरंजन. यमुना तीरवन चारी, यमुना तीरवन चारी. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. जय प्रभुपदा जय प्रभुपदा, प्रभुपदा जय प्रभुपदा. जय गुरुदेवा गुरुदेवा गुरुदेवा, जय गुरुदेवा. निताय गौर हरि बोल
हरि बोल, हरि बोल, नित्य गौर हरि बोल। हरि नाम संकीर्तन की जय, श्रील प्रभुपाद की जय। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। नमः ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने। नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेषा शून्यवादी पाश्चात्य देश तारिणी। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद, श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। रमण हरिदास प्रभुजीन सांगला म्हणके आमगेले कोंकणी भागवत पुराण चॅनल थ्रू आमका महाराज रसमित्र महाराज अनेक ब्रह्मचारी आणि अनेक गृहस्थ तांगेल बिझी शेड्यूलांतू तांनी टाइम करून आमका हे भक्ती विषयान प्रचार करच्याक कितली कीची एफर्ट घालता आसची। आणि हांगा आशिले हांगा ऐकता आशिले हे पूरा वैष्णवाक मिगेले नमस्कार। वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। अनंत कोटि वैष्णव वृंद की जय, श्रील प्रभुपाद की जय, श्रील गुरुदेव की जय। सो आज दामोदर मास सूर जावन 14 दिवस जाले आणि 16 दिवस आस। सो हे दामोदर मासाचे महत्व तुमका पुरा जन सांगून आस जाल्यारी आम्ही हे आमगेल मंद बुद्धी विसरता आसता। आम्ही कसं करका कसं करची म्हणले भक्ती सेव कसं करका म्हणले आम्ही विसरून वताची। सो हे दामोदर मास म्हळ्यारी आमकां सगळ्यांक करोडपती करचे। करोडपती आध्यात्मिक संपत्तू, हे भौतिक संपत्तू नाही, करोडपती करची मास हे सकट भक्त राखता आसतची। केदन या दामोदर मास येता आम्ही कशी केदन भक्ती सेव करका, कशी आम्ही प्रगती करका, आमगेल आध्यात्मिक एकाउंट उन्नती जावका म्हणले राखता आसतची। सो अपास आम्ही उडगास करया आणि असे एक 16 दिवस 15 दिवस तांतू पुणी आम्ही पुरा थोडे भक्ती सेव चढ करून आमगेल आध्यात्मिक उन्नती करूया म्हणून आमके इन्स्पिरेशन जावका। सो सुरेख हांव सांगता हे दामोदर महिन्यांतू कसं करका म्हणजे सकाळीची ब्रह्ममुहूर्तार उठून न्हावका आणि जप करका फर्स्ट। ओके, नेक्स्ट आम्ही हे दामोदर मासांतू तुलसी दिव करचे, तुलसी आरती करचे, तुलसी प्रणाम करचे, कितले तू तुलसी प्रदक्षिण करचे, तुलसी उद्दा दिवचे, उद्दा घालचे। हे मेन कितले केल्यार कितले अनगिनत म्हणजे कितले इन्फिनिट कितले फळ दित म्हणून आमकां गोतना, देव कितले फळ दित म्हणून आमकां गोतना। आणि नेक्स्ट दामोदराष्टक दीपदान करचे, आम्ही करचे, दुसऱ्यांक करूक आम्ही अवकाश दिवचे। घरांत पुरा दामोदर आरती करून सगळ्यां आपण दीपदान करचे, तांकां एक आम्ही चान्स दिवचे। हांव तशीची ह्या हांगा गुडगांवांतू घरांत दामोदर हे दीपदान करता तशी हांव तांतूय भागवयसिता आसा, तशी मी हांव कोंकणी चॅनलांतू चड म्हाका येवचें जायना। सो हे दीपदान महत्व गोत्त आसा तुमकां। एक दीप तुम्ही एक तुळशीचे सुकील काडी दवरून ते वातीन तू दिव तरी जळयल्यार 1 लक्ष दिव्या समान जातके। एक दिवो 1 लक्ष दिव्या समान। ह्या दिव्या प्रकाशान आमगेल कितले मेरू पर्वत तितले आशिल पाप समेत नाश जातके। आणि या दिव्या प्रकाश कोणे आमगेल पूर्वज आमगेल आजी पिजी कोणे नरकांतू आसमून जाल्यार तांक समेत नरकात कोण उद्धार जातके दिव्या उजवाडात। तसल एक दीपदान महत्व। सो सकाळी संजवाळा दामोदराष्टक सांगून हे दीपदान करका आम्ही पुरा जनगरकड आशिल जनान आणि सगळ्यांक आम्ही करचे अवकाश दिवका। नेक्स्ट हे दामोदर महिना कार्तिक मासांतू कसं म्हळ्यार देवाक हरिनाम संकीर्तन ताळ वाजूचे ना, मृदंग वाजूचे ना, हार्मोनियम वाजूचे,
असले कसले वाद्य आणि वाजून देवाक तरी कीर्तन केल्यार कितलीची तो आमकां फल दितके काही ना खाली इतली केल्यार पुरो तो देव म्हाका व्हडली सेव केली म्हणून काणगेतके दामोदर भगवान ते कोरयता तेवूय जायना आनी कसले विष्णू देवस्थाना वचून प्रदक्षिण काणू ते हरे कृष्ण महामंत्र जप करताचे प्रदक्षिण काण केल्यार अश्वमेध यज्ञ केले तसं फल मेळटा म्हणून म्हणताचे विष्णू देवस्थाना वचून करका म्हणून सांगताचे आणि हे कार्तिक महिन्यात सांगताचे कसं म्हणारी धामवास कोरका म्हणून सांगतात हांव पयलीं शनिवार आयतारा वृंदावन वचून आयली कसं की देवाल कृपेन म्हाका थंय व्हेल्ली धामवास केल्यार आणि पुण्य म्हणून म्हणताचे ओके धामा वच्चा जायना तरी जाल्यार खंय हरिनाम जात की तेंची एक वृंदावन म्हणून सांगता तेंची धामची जाता घरची वैकुंठ जाता आणि हे कार्तिक मासांत आणि कसली एक सेव कोरीत म्हळ्यार आम्ही देवाक प्रीती आशिल्ले कसले खीर म्हळ्यार ताका पायस भारी प्रीती दुधाच पायस ते नैवेद्य कोरयता आणि कसं म्हळ्यार आमगेले एक प्रीतीचे एक तुका कसले तुका स्वीट प्रीत म्हणल्यार ते दामोदर मासांत आमी सोडयत हांव म्हाका शीत म्हण भारी प्रीती हांव शीत सोडला एक म्हयनो शीत जेवणाशी एका वेळ जेवता देवा म्हणून देवाला प्रार्थना करून ते शक्ती दी म्हणून हांव ते एक व्रत धरला तशी आणि एक 15 दिवस आसा एटलिस्ट थोडे पुणे व्रत करात त्या निमित्त आमगेल कसं जाता इंद्रिया वयर आमकां कंट्रोल येता आणि जप जाल तितले चड करच्याक प्रयत्न करता भगवद्गीता भागवत पठन श्रवण ह्यावे केल्यार भारी आमकां कितले देव फल दिता म्हणून गोतना त्या भक्ती सेवा कोरयता आणि केलो कष्ट करताची सकाळी थंड उदकां न्हांवचे करताचे जायना थंड उदकां न्हांवचे जाय जाल्यार एटलिस्ट ऊन उदकां न्हांवन गंगा म्हणून सांगून न्हावेत पवित्र नदी वचून न्हावपाक आमकां जायना पवित्र नदी एटलिस्ट हीच गंगा म्हणून सांगून त्या गंगेल नाम उडगास करून गंगा म्हणून न्हाल्यार पवित्र नदी न्हालेले आमकां पुण्य मेळटके तशी असल सकड थोडेची आम्ही भक्ती सेवा केली तरी जाल्यार आम्ही करोडपती जावेत आमगे जय पताक महाराज केन्नाय सांगता करोडपती जावच्याक हे दामोदर महिने सगळा एक अवकाश आम्ही पुरा जन सांगता आम्ही करता पुरा जन सांगता हे करोडपती जावचे म्हणून जय पताक महाराज सांगता तशें मी आता कोणी आता आम्ही हांग ऐकत जनान पुरा जनान थोडेच कसले हांत एक भक्ती सेव करा आणि तुमगेले फ्रेंड्साक सगळ्यांक सांगाची हे एक आमकां आमगेले करोडपती जावचे एक म्हयनो आमकां अवकाश मेळ्ळा म्हणून सगळ्यांक सांगता म्हणून तुमगे लागीं हांव मागता एक हांतू हे दामोदर मायसा काणी तुम्ही आयकून अशा पुरो त्या विंदुरू बुकेन वात खावच्याक येता वात खावचे येवन येतना तेगेल्या आंगाक उज्ज लागून पुरा ते सुत्त आरती केल्या म्हणजे सुत्त अशी घुंवता ते देव लेखता अयो म्हाका आरतीक दाखयलो म्हणून ताका नेक्स्ट जन्म कसो मेळटा गो एक राजकुमारी अशी मनुष्य जीवन एक राजकुमारी जावन एक रायाल बायल जाता ती राणी ना रायाल बायल जाता राणी ती तिका पुळी जन्मा उडगास आसून ती खंय जनसमूह आसा खंय मार्केट प्लेस आसा खंय चारी रोड मेळटा थंय पुरा सकड ह्या दीपदानाचे आयोजन करता किती तसल नमुनेचे ह्या दीपदानाक महत्व आसा कार्तिक मासाचे सो तुम्ही पुरा सकड दीपदान कराची आजी नरक चतुर्दशी गोत आसा नरक चतुर्दशी एक महत्व थोडेचे आम्ही उडगास करया ते कृष्ण भगवानान कशी ते 16,100 राजकुमारी ते भूमासुर म्हणताची ताका भूमासुर म्हणताची ताका देखून मुक्ती दिवन कशी तांगेले इच्छा ताने कृष्णान इडेसील म्हणले एक आम्ही उडगास करया
तो नरकासुरु भूदेवी आणि वराह देवाले जे जल्లలో एक असुर मस्तु सांगताची कृष्णाल टाइम आरी ये जरासंध ये नरकासुरु हानी पूरा कितल नमने एक सामाजिक तंगेल तेदन सामाजिक स्थिति इतल नमने तानी कठिन परिस्थिति कोण दवलेल की तांगेले अंडर पूरा जनाने का तांनी सांगेल तशी चल का म्हणून तशी नमनेचे कष्ट दिता आशिल्लीची तसले हे नरकासुरानं तिथले 16,100 पूरा ते राजकुमार्यांक बंधना दवरलेले तसले असताना कृष्ण कसं कथा गुरुडा वैरी सत्यमामा घेऊन चोडून वता पूरा देवी देवता येऊन मागताची असल नरकासुरा भारी आमक बाद दितास उपद्रव चढ जातास तू देवा आमक रक्षण दिवका तागेल म्हणून सांगताना कृष्ण सत्यभामा समेत ते गरुडार वचून ते नरकासुराक मारता तो मारनो तेन्ना ते 16,100 राजकुमारी मागताची आता देवा आमका ते नरकासुरा बंधन आयल मेरे आमक कोणी आणि वाडीकून घेण्याची तुवेच आमक उद्धार करता म्हणून सांगता तशी कृष्ण तांका पुरा जनाक वाडीकून घेवन तांगे सुसज्जित अरमनेंतू प्यालेसांतू तांका प्रति एक सौलभ्य दिवन तो द्वारकांतू राबकार येता तसल कृष्ण परमात्माले आजी आम्ही उडगास करूया हे दामोदर अष्टक थोडीची रिकॅप करूया आम्ही दामोदर अष्टक तुमका गोतू असं हे आम्ही साधारण आम्ही प्रति परब प्रति आम्ही फेस्टिवल कशी एक रिच्युअल्स हे सांस्कृतिक नव्हे एक थोडे एक आध्यात्मिक चिंतन गोत आसा जाल्यार तशी सेलिब्रेट करता आशिल्ले जाल्यार आम प्रभुपादानाची आमकां कशी भक्ती हाजी मागशी कसले भक्ती सेव करेत म्हळेले आमकां शिकून दिलेले तशी आम्ही कशी देवाल संतोषा खातीर हे आम्ही हे परब करता देवा कशी आम्ही संतोष करेत देवा संतोषाची हे पूरा फेस्टिवला आमकां मेन उद्देश म्हळेले आमकां प्रभुपादान आमकां हे शिकयलेले इस्कॉनांतल्यार आमकां कसले गोत ना हा कसं की चवथ करता कसं की त्या करता हे करता म्हणून एक करता म्हळेले एक हाजी खातीर आमी करता आशिल्ली जाल्यार प्रभुपादान कसला केले आता मार्गशीर मासातूं कात्यानी देवील व्रत करताची गोपिका जन पुरा सकळ 1 महिनो व्रत घेताची थंड उदका न्हावन खाली मीठ नातिले कसं की खिचडी खावन कृष्णची आमगेर बामून जेवका म्हणून कृष्ण म्हणून तसल व्रत करतात आणि 1 महिनो तसल व्रत करून मागीर कृष्ण तांकां तांगेले मन आणि तांगेले एक बामूनशी तांकां जाता तशी निमित्त आमी ते आलोचन करता की कशी आमी देवा खुश करचे म्हणले हे दामोदर अष्टक सांगता दामोदर अष्टक दामोदर लीला तुमकां सांगून आसा ते एक्चुअली दिपावळी दिवसूची जाल्लेले म्हणून सांगताचे जाल्यार हे आमकां गौडीय वैष्णव आमकां भारी एक दामोदर म्हयनो विशेष हांगा पुरा इस्कॉनांत पुरा कोण इस्कॉना मेळ आसा पळय तांणी सकाळ संज वेळा हे दामोदर अष्टक सांगून आमी दीपदान करताची आणि आमगेल कृष्ण भक्ती कशी घट्टी करची कृष्ण भक्ती कृष्ण प्रज्ञेन कशी आमी सेव करचे म्हळ्यार आमी आलोचन करून करता आसाची अंतु दिग्दर्शनी टिकांतू सनातन गोस्वामीन हे दामोदर अष्टक वैरी मस्त टीक केला या तांतू सांगता कसं म्हळ्यार सत्यव्रत मुनीन ह्या दामोदर अष्टक बरयले तुमकां सगळ्या गोत आसा सत्यव्रती मुनी भावा ಒಟ್ಟು दामोदर देवाले भाव समेत हांतू एक्सप्लेन केला हे दामोदर अष्टक देवाल कसल भाव म्हणाले हांतू कळटा आणि नारद मुनीने शाप दिले नळ कुबेर आणि मणिग्रीवाक ते शाप दिलेले ते सती जावका न्हय शाप फटी जावचे नज म्हणून ते शाप बद्ध जावच खातीर दामोदर भगवानान ही लीला केली म्हणून सांगताची
आणि कसं म्हळ्यार सपोज ते दूध उक्क ना जाल्यार ही दामोदर लील जायनाशिल्ली. यशोदा माता उठायनाशिल्ली, कृष्णा दूध दिता आशिल्ली, ही दामोदर लील जायनाशिल्ली. तशें निमित्त ते दुधाचे एक योगदान आसा दामोदर लीलेंत म्हणून आचार्य जन सांगताचे. हे दूध उक्कून ते रान्नी पडले. तशें निमित्त यशोदा माता उठयली. तशी कृष्ण कोपान ते ताकाचे माते बुरकळ्याक फातर मारलो. तशी ही दामोदर ली ते मागीर ओकलाचे एक योगदान असं म्हणून सांगताचे. हे ओकल ना तरी जाल्यार ही दामोदर लील जायनाशिल्ली. ते ओकल यशोदा माता ताका ओकलाक बांदून घालता. तो ओकूल तांडून वता. तांडून वचून ते अर्जुना वृक्षा मध्ये ते ओकूल सिरकता. कृष्ण तांडिता. ते अर्जुना ट्री पडता. तांदकून नळक वेरेने मणिग्रीवाक शाप उद्धार जाता. सो हे ओकूल दुधाचे योगदान असता ना जाल्यार ही दामोदर लील जायनाशी म्हणून आचार्य जन सांगताची. पळय फुडली काला कशी म्हळ्यार फुडें भूलोक वृंदावनात नाही, गोलोक वृंदावनात प्रत्येक वस्ताक चेतन आसा. प्रत्येक उलयताचे अशी म्हणटात की प्रभुपाद म्हणतशिल्लो तांदूळ शीत कोरक शिजोवच्या जाल्यार तांदळा निमगे तूं शिजल्यो म्हळ्यार तांदूळ समेत उलयतके. तशें पूरक चेतन आसा. दूदय उलयता, ओकल उलयता, प्रत्येक उलयता. तसले नमुने चेतन. तसले ओकूल आणि दुधाचे योगदान हे दामोदर लील जावच्याक म्हणून पुरा संत जन सकळ ज्ञानी जन पुरा सांगताचे. आता नमामीश्वरम सच्चिदानंद रूपम लसत कुंडलम गोकुले प्रजमानम यशोदाभियोलूक लादवमानम परामृष्टम अत्यंत तो धृत गोप्या. म्हणून हांतू कसं म्हणता सुरेश तू नमामीश्वरम. तू ईश्वर, तू सामान्य मनुष्य नाही. आम्ही कृष्णाक सामान्य चल्लो सामान बालक म्हणून नाही. तो नमामी ईश्वरम सच्चिदानंद रूपम लसत कुंडलम. तागेले कुंडल हलता आशिल्ले म्हणून ताजी एग्जाम्पल कसं सांगताचे म्हळ्यार विंगड लीला पुतना वध ठाकर वध आणि पुरा कृष्णान सान चेडू असताना एक 6 दिवसा चेडू मागीर एक 3 महिन्या चेडू तशी न्हीद दोन आशिल्ली कृष्ण. तशी तागेले पायान वतिल्यार तो असुर मरता. तशी सान आसतना लील केले जाल्यार हे लील करतना कृष्ण चमकत आशिल्लो. ताका तागेले लोलाक ते कुंडल हालता आशिल्ले म्हणून सांगता. ते कुंडलाक तितले चंदाय कसं लायल म्हळ्यार ते सच्चिदानंद कृष्णाले शरीराक ते लागून आशिल्ले निमित्त ताका ते कुंडलाक तितले चंदाय आयली म्हणून सकळ आचार्य जन ताका एक्सप्लेन करताची. तसल नमुन्याचे ते कुंडल अशी हालता आशिल्ले तसल रूप म्हणून सांगता. ती यशोदा माता कसलाक ती तितली राड आशिल्ली जाल्यार ती स्वताची ताक ते घांटून लोणी काडूक हें करता आशिल्ली. कसला म्हळ्यार सकड गोपी जन सकड कंप्लेंट करताची कृष्ण आमगे येवन लोणी कामतले तशी केले अशी तेन एक पण लेखता वही दिसता सुरेख पट्टी म्हूण लेखता जल वही दिसता यो जाल्यार हांव ताका लायक लोणी कोण लायक दुधाची लोणी कोण ताका त्या विष्णूक अर्पीत कोण ती लोणी कृष्णा खवयल्यार ताका शक्ती मेळटा भक्ती येता म्हणून तशी ती यशोदा माये लेखता. पळयत 9 लाख तांकां गाय आशिल्ली तांतू 108 म्हळ्यार 108 भारी लायक गाय के तांतू 8 गाय पुष्पगंधा म्हळेले गाय के ते तसले पद्मगंधा पुष्पगंधा न्ही पद्मगंधा म्हळेली गाय के तांतू 8 गाय तू 2 गाय के ताकतन हे दुधान पद्मगंधा गायेचे दुधान दूध घालूची व्हड केले म्हळ्यार या व्हड जालेले तण खावन ते 2 गायेचे दूध धंय करून ताका मेळ्या घालून लोणी काडता आशिल्ली ती. कसल नमुने प्रीती कसल नमुने सेवा यशोदा मैयाले ते सेवेक ते तिगल प्रीतीक कृष्ण भगवता म्हळे नेक्स्ट
तसल म्हणून सांगताची त्या तू लोणी खावायला री त्या कृष्णाक आणि विष्णू अर्पण कोण विष्णूक भोग कोण विष्णूक नैवेद्य कोण ते तर खावायला मिगेल पुत्ताक शक्ती येता ताक प्रीती जाता म्हणून ती स्वतःची लोणी करताची पण आम्ही सेवेनची देवाक आम्ही लागी वचत सेव करणं जाल्यार आम्ही देवाला लागी वच जायना म्हणले एक यशोदामाई आमका एक उदाहरण दिता आसा मागीर हांतू कसं सांगता म्हळ्यार लिहिलें तू कृष्ण सकड ब्रह्मा शिव पूरा देवारी देवते तांणी कृष्ण तांगेल भिनाके तांग कोणाके भिना कृष्ण यमधर्मराय वो देवी देवते जो ब्रह्म शिव कोणाके भिना तिलो तसलो कृष्ण यशोदाक भितके यशोदा भित्त म्हळ्यार कसले आता आमगे तो कसला भित्ता म्हळ्यार यशोदा भिष्टेले तिका गौरव दिवचाके आता आम्ही चेडवांक भिष्टयताची तांणी एकाद वेळ भिना तर जाल्यार आम्ही भिष्टायलेला कसल मोल आसा मोल ना तसल तो कृष्ण यशोदान भिष्टयल्यार तो भित्ता कसला म्हळ्यार तिक गौरव दाखोवचाके तिगेल प्रेमाक तिगेल भक्तीक गौरव दाखोवचाक तो कृष्ण भित्ता म्हणून आचार्यान सांगताची तसले कृष्णाक मिगेल नमस्कार म्हणून सत्यव्रत मुनी सांगता दोन्ही तो रुदंत मुहुर्नेत्रा युग्मम्रजन्तं कराम्बोजयुग्मेन सान्तकनेत्रं मुहुश्वासकं पात्रीरेकाककण्ठ स्थितगैव दामोदरं भक्तिभद्रम् अंतु कृष्ण दोळ्या उद्दा घेवन दोळ्या उद्दा दोळ्या भरी उदास रडता आस दोळ अशें करून गश्टीता आस दोळ गश्टीतना तेगेल काजळ्यांनी पुरा सगळं तोंडा दाखोवन येवन पुरा अशें ते काजला उदक पुरा तोंडार देंवताच के भयान कडकडेताच के तागेल श्वास वैरी सकल जोरान घेताच के श्वास तसल सीन कोणाके ओडोडी योगी जना समेत पळोवचे मेळनाके असल भिवचे भगवंताक पळोवन कोणाके भिना तिलो यशोदा माताक भित्ता आस तसलो आनी यशोदा माताक मातान बांदली सता तो बांदून घेता जाल्यार तांतू सांगताची अंतू केदनाय दामोदर अष्टकांतू कसं म्हळ्यार तत्वदर्शन आस कसं म्हळ्यार गुणविशेष तत्वविशेष सौंदर्य विशेष लीला विशेष प्रेम भक्ती विशेष कृपा विशेष म्हणून हांतू कसं म्हळ्यार तत्वविशेष समीत दामोदर अष्टक सांगता तुमकां सांगूनच का माताजीन दोन बोट कसं म्हळ्यार आपास आमी उडगास करया दोन बोट कसं सांगता म्हळ्यार एक बोट आमगेले प्रयत्न आमगेले एंडीवर आमी कितले नेक्स्ट बोट देवाल कृप घेवचे खातीर आमी कितले प्रयत्न करताची ते म्हणून सांगता आसा हे दोन बोट आता सांगता तो न्हंयत उद्दा आसल्यार आमी अशी तीर्थ घेतला म्हणजे आमकां कितले उद्दा मेळटा तितले उद्दा मेळटा अशी दोन हातान पिल्यार दोन हातां तितले एक ग्लासान पिल्यार ग्लासान व्हडली कळसान पिल्यार कळसान ना व्हडली बॅरल भरल्यार बॅरल आनी तू न्हंयची उदकाची मोटर घालून घरकडे पाईप घालून सोडल्यार तितले तशी देवाल कृप अपार आसा आमी कितले ते घेवच्या प्रयत्न करताची ताजे वेळ डिपेंड आसा कितले आमी तागेले सेव करताची कितले तागेले भक्ती करता कितले नामस्मरण करताची कितले तागेले आमी कृष्णाक आमी कशी सेंटराक दवरून कशी आमी जीवन करताची ते सांगता आसा सो तसल कृष्णाक हांव आमगेले नमस्कार म्हणून सत्यव्रती मुनी सांगता आता तिन्ही श्लोक इति दक्षलीलाभि आनंद कुंडे स्वघोष निमज्जन्तम् आख्यापयन्तम् तदीयेषु भक्तजितत्वम् पुनः प्रेमतस्तं सताव्रति वन्दे
अंतू इति दक्ष स्वलीलाभिर आनंद कुंडे म्हणून अंतू आनंद कुंड म्हणजे कसं नाही साधारण आम्ही पुरा खंचे ह्या भवसागरांतू आम्ही बुड्डून असताची या भवसागर बुड्डून असताची पोंचा जायना दड हाजेरी दडारी येऊचक जायना तसल परिस्थिती नसतात अंतू या दामोदराष्ट्र संत आम्ही कंचांत बुडका आनंद कुंडेल इति जग स्वलीलावीर आनंद कुंड भगवंता लीलाचे आनंद बळेले ते कुंडांत आम्ही बुडका तेदनाची आमका आनंद मेळटा आम्ही हे भवसागरांतू बुड्डून असे म्हणजे हे भौतिक प्रपंचा चड अटॅच जावन असे त्या जाय ह्या जाय ते आस्त जाय दुड्डू जाय ते मस्त सकट ताजी कतीर हे इंद्रिय तृप्ती कतीर चड सकाळ दुखून रात्री तनक तांतूची बुड्डून असाची खंचे आमगेल ओट्टू येना साखड पुरा सोण वचका तेन्ना सो हांन तू केन्नाय सूख ना हे दुःखालयाची केन्नाय हे दुःखालयाची म्हणून कितली पण भागवत पुराणात कितली किल्ली भक्तान डिवोटीन सकट सांगला हे दुःखालयम अशाश्वतम म्हणून सांगला तसं आम्ही कसले तू बुडका म्हळ्यार हे भगवंता लीलेचे ऐकूचे तांतूची तासल तांतू आम्ही बुडका तांतू आमका आनंद मेळटा म्हणून सांगता स्वघोषम निमज्जंतम आख्यपयंतम अंतू कृष्ण स्वघोष म्हळ्यार घोषण करता कसं घोषण करता हाव हे ब्रह्मांडांतू देवी देवता कोणाके बांधू जायना तिले मक्क बांधू जायना तिले जायना कोणाके जायना यशोदा मातानं मात्र म्हाका बांधले कसं म्हळ्यार भक्तीन प्रेमान मात्र म्हाका बांधू जाता म्हणून घोषण करतके म्हणून दिग्दर्शन टीकांतू सनातन गोस्वामी अर्थ सांगता अस निमज्जन आख्यपयंतम आमका हक्क तसल कृष्णाका कोणे बांधूच्या जायना तसं प्रेमान भक्तीन मात्र कृष्णाका बांधू जाता यशोदा मातान सेवेन बांधले म्हणून सांगता एक निताय सेवनी माताजे लेक्चर ऐकले कार्तिक मासात ती उडपा गेलेल के उडपा तो भारी आणि एक नमुने रिच्युअलिस्टिक आणि मस्त स्ट्रिक्ट एक नमुने असतं ते भट्टनी पुरा ती गेले त्यांना हांग कसं लाक तू दर्शन ते राबल्या कसं हांग कसं राबल्या ते बस हांग बस म्हणून म्हणताच के तिका त्यांना ते कोण की बट्टू एक पुसिता असेल के त्या निमगीत के म्हाका हांव पुसिता म्हाका पुसूच्या दितव्या म्हणून जायता म्हणून तांणी पुसूच्या दितात के ते कृष्णा मठांत कशी पुसिताच म्हळ्यार ते मस्त त्याल आणि पोण असता कार्तिक मास न्हय तशी ते कसे पिट्ट्यानी घालून पुसीच के तशी ही पुसीत के ही पुसील म्हणसता तांणी ओ हिगेल वेरी भारी एक नमुने तांकां गौरव येता के ही सेव केलें म्हणसता तेन्ना ते दिव्याक पुरा सान दोंड्यान त्याल घालता आशिल्ली के हांव सेव करूं म्हणून निमगीत के ती तेन्ना हा करी म्हणून म्हणटा के तशी ती त्या हाजे सान दोंड्यान पुरा ते पोणती दवरले तांत पुरा त्याल की तूप घालता के तेन्ना आनी तुका हय तुका देवा पळोव कांय पण हांग दोकून राबल्यार तुका देव दिसता हांग दोकून राबल्यार म्हणून तितलो तिका कृष्णाले दर्शन मेळ्ळें के तशी आमी सेव केले निमित्तची आमकां त्या देवाल दर्शन देवो त्या भक्ताल गौरव देवो भक्ती तेद मात मेळटा म्हणून ती निताय सेव सांगता हांव काय व्हडली कसले हे न्ही म्हाका कसले इन्फ्लुयन्स ना कसले म्हाका गोत ना जाल्यार हांव ते सेव केले निमित्तची म्हाका त्या देवाल दर्शन मेळ्ळें म्हणून ती सांगताशिल्ली तशी आमी सेव केल्यार मात्रची ते भगवंत आमकां रेकग्नायज करता आणि आमगेले ते इच्छा परिपूर्ण करता देवाल दर्शन मेळची की देवाले ती प्रेम समीत जालेली भक्ती आमगे वृद्धी जाता म्हणून हांव तो सांगता आसा मागीर तदीयेश जेस्ट भक्तिर्जितत्वम भक्ती ज्ञान कोण भक्त ये कृष्णाले ज्ञान भक्ती ज्ञान असं
कोण ते प्रेम भक्तीनं सेव करताची प्रेममयी सेव करतानीची देवाक पाव्यत એટલે આમ પહોંચે જાય ના भक्ती सेवेनची आणि ते ज्ञानानाची ज्ञान असता आमका कसला करका कशी करका यामुळे ज्ञान असतं प्रभुपाद कितनाय सांगता तुम्ही खाली जप करची ने हांव बरयलेलं बुक पुरा तुम्ही वाजू का त्यात ज्ञान येता त्यातनं तुम्ही कोणाक सांगच्या काही कळता ज्ञान आयल्यार मात आमगेल भक्ती आणि दृढ जाता तसल दृढ भक्ती कोण कोण आसकी तसल भक्ताची म्हाका मिगेले पाव्येत मिगेलागी येव्येत म्हणून आणि तो दामोदर अष्टक आणि तो सत्यव्रत मुनी सांगता असत आणि हे बाल लीले सगळ्यांक गोकुलवासी सगळे तांणी भारी परमानंद भारी संतोष की तांकां हे बाल लीले पळोवच्याक तसले तांणी तांतूची पवतासच की मुळगतास की ते लीले आयकुचे तुझी तुमको तू असं हे कार्तिक मासांत कृष्णानं मस्त सकड लीले केले आता पल्ले परा गोवर्धन लीले तुम्ही ऐकू येता हे दामोदर लीले आणि गोपाष्टमी या पुरा सकड मस्त सकड लीले केलेले असतात हे सकड ऐकला री आमकां आनंद तांतूचे आम्ही बुड्डेत तांतूची बुड्डेत म्हणून सांगता आणि कोण भक्तिमय हे सेव करून भगवंताक हे करता सेव करताची तांणी मात्र हे भगवंताले आम्ही गोलोक वृंदावन वचून पाव्येत म्हणून हांतू सांगताची पुन्हा प्रेपतस्थम शतावरती वंदे तसल भगवंताक शत आवा प्रणाम करता म्हणून सत्यव्रत मुनी सांगता तसले कृष्णाक हांव प्रणाम करता म्हणून सांगता असं आणि हांतू कार्तिक मासांतू मस्तू सकड कार्तिक मासाचे महत्व सांगचे मस्तू सकड काणी असता एक म्हणता दुर्वास ऋषी कसल नाही एक ब्राह्मण असता ते ब्राह्मणाल पूतू मस्तू सांगील उत्तर ऐकना कसं सांगल्यारी ऐकना त्याने त्या ब्राह्मणाक मस्त बेजार येता असं काण होता नावका संध्यावंदन करका जप करका व्रत करका हे करका म्हणजे कसं सांगल्यारी ऐकना तशी ताका बेजार येवन तुका सांगता तू या वांचे बदला तुझे प्रेत जावचे एक लायक आशिल्ले म्हणून सांगता तशी त्या सत्यनिष्ठ आशिल्लो तो ब्राह्मण तागेल उत्तर फटी जायना तशी ती तो तागेल पूत एक प्रेत जाता प्रेत येवन तो भोंवता असता तशीची दुर्वास ऋषी तागेले 10,000 शिष्या घेवन थंय कथा करता असता या प्रेत जावलेलो ब्राह्मणा पूतू ते रुक्का वैरी बैसून कार्तिक मासाचे काणी सांगता असता दुर्वास ऋषी ते काणी ऐकता तो प्रेत जालेले ब्राह्मणाल पूत तो ऐकून ताका चतुर्भुज मेळून तो विष्णू लोकाक पावता तसल कार्तिक मास महत्व कितली सकड मस्त पुरा काणी आसा कार्तिक मासांत कशी करका फुडें पुरा आमी गेले आमी सान आसतना कारकळा आसतना पश्चिम जागरा वचचे भजन करचे वचून थंया प्रसाद खावचे देवाला आरती सकाळ पळोवची ते सकड मस्त सकड आशिल्ले आमी सिटीन तो राबून हें पुरा आमी विसरून गेल्याची तसले कार्तिक मासा महत्व हे आमी इस्कॉनाचे आमी घर घरा वचून हे दामोदराष्टक सांगून तांकां पुरा कार्तिक मासा महत्व सांगून तांकां पुरा हे दीपदान करून तांकां ताजी एक लाभ मेळका म्हणून पुरा इस्कॉनात पुरा प्रयत्न करता आसाची मलेशियांत पुरा बागील अशें मारून वचून दामोदर देवाले फोटो दवरून तांगेल कर दीपदान करेसिता हायेस्ट दीपदान करचे मलेशियांत के जयप्रताप महाराजाले तांगेले एक आज्ञेन तांगेले एक आमकां इन्स्ट्रक्शन दिलेले आसा तुम्ही कोणाक जाल्यार दीपदान करूं का मालांत खंय खंय देवस्थानांत पुरा खंय वचून सगळ्यांक दामोदर देवाक दवरून दीपदान करचे प्रोग्राम करका म्हणून
जय पताका महाराज आमकां पुरा डिसेबल्स इन्स्ट्रक्शन दिता तांकां पुन्हा ताजी एक दिवस दाखल ताळे थोडी पुणी भक्ती येतो तांकां थोड्याची ताजी पुण्य मेळटा म्हणून तशी हांव पुरा जनाक आशिश जनाक सगळ्यांक भक्तांक सांगता हे दामोदर देवाक दीपदान करची तुमगे पुरा सक्कड घरकडे करून सगळ्यांक हाजे लाभ मेळटा तशी तुम्ही पुरा जन प्रयत्न करता आणि सगळ्यांक हाजे फल मेळका म्हणून सांगता. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरी बोल माताजी. बारी खुशी झाली तुमगेला ऐकून. आज तुम्ही आमक पुरा जनाक करोडपती जावच्याक एक सुलभ उपाय सांगिल असं आम्ही पुरे तुम्ही सांगिल फॉलो करणं जल्दीतलं वगी करोडपती जाताची. हा वय आणि 15 दिवस असं वय काय तुला ना आम्ही स्टार्ट करताची. ॲटलिस्ट पुरा जनांक कोरका 1 कोटी नाही झाला वाढणार अर्ध पुणे मिळते म्हणून प्रयत्न करताची. मेळला लाभ देवाल दया. तशी तुम्ही लायकन कृष्णाला काणी सांगिल असं नरकासुराला आणि कृष्णाला काणी तशीची जस्ट स्मॉल रिकॅप करता 3rd श्लोकाचे तुम्ही सांगितलंय भगवंताला लीलेचे आनंद कुंडेन तू आम्ही पुराई बुड्डू का म्हणू या दुःखाला या तुला दूर वचून देवा लील आम्ही पुरा ऐकू का तशीची कृष्णान घोषण केलं दोन्ही लाईना तो तुम्ही सांगितलंय कसं म्हळारी म्हाका कोणाही बंधू जायना यशोदा मैयाला भक्तीन आणि ती गेल्या प्रीतीन मात्र कृष्णाक बंधू जाल्लाय म्हणून तशीची आणि भक्ती आणि ज्ञान सुका देवाल हजेर आम्ही मुखार वचू का जाल्यार ते कसला भक्ती करतास म्हळ्यार ज्ञान सुका म्हणून सत्यवत मुनीन सांगितलं असं तशीची कृष्णाला मी प्रणाम करता सत्यवत मुनीन त्यावेळी सांगितलं असं. हरी बोल माताजी. बारी खुशी झाली आमका पुरा ऐकून त्यावेळी तुम्ही रिकॅप करणं 1st 2nd 3rd पुरा वटू सांगले आमका खुशी झाली माताजीला ऐक झाला ऐकून. कोणाक कसले क्वेश्चन असल्यावर तुम्ही निमगू येतं. तुम्ही अनम्यूट कर निमगू येतं कसले क्वेश्चन असल्यानी. माताजी म्हाका एक क्वेश्चन आशिल्ले दीपदान म्हळ्यार आम्ही दीप दाखोवची न्हू ताका दीपदान म्हणचीवा. वय वय आम्ही एवरीडे सकाळी दामोदर अष्टकम म्हणून देवाला द्रया करताच ताका दीप. थँक्यू माताजी. कोणाक कसले क्वेश्चन ना की म्हणून मुखार सुवेत प्रभुजी. ओके हरे कृष्ण. ओके ओके पर फ्राइडे 1 मिनिट आऊं शेयर स्क्रीन पर जाके पड़ेगा. पर फ्राइडे तुम्ही पुरा स्क्रीनार पळयतासची गोवर्धन पूजा आसा हिज ग्रेस राधाकुंड महाराज प्रभुजी तांगेले आमकां कथा आसा तशी कीर्तन पूजे पुरा आसा पुरा जनांना 8 o'clock इंडिया टाइम पुरा जनांना अटेंड करका म्हणावं तुम्ही पुरा निमगून घेता. तशीची 6th विप्रसुदामा प्रभुजी कथा असता सेम अपास गोवर्धन पूजा कोण कोण पुरा पळयनी पुरा जनांना वे अनुभव पुरा जनांना अटेंड जावका म्हणावं विनंती करता आसा. आणि कसले सांगोस की प्रभुजी आणि कसले अनाउन्समेंट आसा. वासुदेव घोष प्रभु वासुदेव श्री वासुदेव घोषाल भजन संध्या असते दोसो संची तारीख का 5 तारीखेंतू दोन्ही गरकड तकोनु भगवद्गीतेचे सॉरी गोवर्धन पूजेचे अन्नकूट टेलिकास्ट जाता एक हिज ग्रेस माधव चरण प्रभु मुंबई विरारा तकोनु मागिरी हिज ग्रेस राधाकृष्ण रसन प्रभु आरती करता सचता नित्य दोसो तंगेल गौरनिता एक घेऊन येता सचनी लड्डू गोपाल घेऊन प्रभु आणि माताजी तंका श्रृंगार सोनू आरती करता असते दोसो ते मिस कोर नकाची म्हणजे असं एक रायर ऑपॉर्च्युनिटी असं की गोवर्धन अन्नकूट पळोवचे स्पिरिच्युअल फूड फेस्टिवल म्हणून येता असले एक स्पेशल जेवण कृष्ण भावनामृतांतू अंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृतांतू श्रीला प्रभुपाद त्यांनी प्रोपगेट केलेला असा अन्नकूटा खातीर तंतू देवाला मागून घेऊया की बारी चंद नमुन्यार जेवो म्हणून गोवर्धन अष्टकम तुम्ही पुरा युट्यूबांत ऐकून आसका श्रीमती माया नायक तांगेले मायाकाला तुकून गोवर्धन अष्टकम ऐकू येता ते दामोदर अष्टकमे असता 2 दिवस 2 दिवस ऍक्च्युअली रियल फेस्टिवल कार्तिक महिन्यांतू
आमगेले एक ಒಂದು ಗ್ರಾಫ್ ಜೊತೆ ಪಳ ಮಾತಾಜಿನ ಸಂಗೆಲೆ ಕೋಟಿ ಕೋಟಿ पुण्य मेळता आणि आमगेले लॉटरी शे आशिल महिनो म्हणून तांतू एक पीक येता आसता एक फेस्टिवलांत एवरी सेकंड डे म्हणटा एक पीक आसता ते ऑलरेडी हायेस्ट स्टेजार आसा तांतू एक पीक येता आसता तेंचे ते मिस कोर नाकाची म्हणून मागून घेता सगळ्याले हरे कृष्ण ओवर टू यू हरे कृष्णा प्रभुजी तसला नरसिंह प्रणाम सांगून एंड करचवा नरसिंह प्रणाम श्री नरसिंह जय जय नरसिंह देव प्रह्लादेश जय पद्म मुख पद्म भृंगम उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् नमस्ते नरसिंहाय प्रह्लादलाददायिनि हिरण्यकशिपूर्वक्षः शीलटङ्कनकालाय इतो नरसिंहा प्रतो नरसिंहा यतो यामि ततो नरसिंहा बहिर्नरसिंहो हृदये नरसिंहो नरसिंहदिं शरणं प्रपदे तव करकमलवरे नकामद्भुतशृङ्गा दलिता हिरण्यकशिपु तनुभृङ्गं क्लेशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय प्रह्लाद महाराज जय प्रह्लाद महाराज निताय गौर हरि बोल निताय गौर हरि बोल जय जय प्रभुपाद जय जय प्रभुपाद भक्त विघ्न विनाशक नरसिंह भगवान की जय भक्त शिरोमणि प्रह्लाद महाराज की जय हरे कृष्णा तुमगे पूरा आज्ञा असली आम्ही प्रोग्राम एंड करेत माताजी एंड करचवा वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः हरे कृष्णा सगळ्यांक आजी दीपावली जाल्यार इतली जणांनी येऊन आजी लायक करून सेशन पुरा अटेंड जावन आयकलेलें आसा हरि बोल हरे कृष्णा